नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गजाली चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो। तर मंडळी, गेले 4 दिवस आम्ही गावाला होतो, कारण आमच्या गावच्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा होता। तर मंडळी, हा सोहळा खूप दिमाखात साजरा झाला दरवर्षीप्रमाणे। सगळे गाववाले भेटले, नातेवाईक भेटले, खूप मजा आली आणि सगळा हा सोहळा एकोप्याने साजरा केला गेला। तर मंडळी, हा सोहळा अनुभवण्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, कारण व्हिडिओ हा अप्रतिम झालेला आहे आणि कशा प्रकारे हा सोहळा आमच्या गावामध्ये साजरा होतो हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे। तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा आणि मंडळी कमेंट करायला विसरू नका। मंडळी, पालखी गावातील श्री लिंगेश्वराच्या मंदिरातून आता ही श्री गिरोबा मंदिराच्या इथे आलेली आहे। ही पालखी आता पूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा घालेल आणि नंतर ती देवळात जाईल आणि नंतर पुढच्या विधीला सुरुवात होईल।
देवीचं दर्शन घेतो. या ब्रह्मांकुत शंकर प्रभुती देवे सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती कुंडली मंदिर ट्रस्ट यांनी आम्हाला या ठिकाणी सुस्वर भजन करण्याची सुवर्ण संधी दिली आहे. तसेच आमचे मित्र बांबू हॉटेलचे मालक संजय गावडे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी भजन करण्याची देखील सुवर्ण संधी दिली आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. जमलेले भजन श्रोते माता भगिनी सर्वांना नमस्कार करून भजनाला सुरुवात करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम नमन करुणी सकळा वंदितो सरस्वती पद कमला सप्तसूर सर्ग माळुनी हृदयी ध्याई तो तुझला सरस्वती चेडी विणेला सरस्वती चेडी विणेला धातिर्गिधा नारदाने राग भैरव शंभुने आळविला
दाविका रे आता